डॉक्टर साहेब लयच अशक्तपणा आलाय हो, काहीतरी करा जरा, बघा जरा. नेमकं काय झालंय? कसे केच उलाले, अशक्तपणाचे उलाले. यामध्ये चेक करून बघावं लागेल. अरे देवा, ये गडबड आहे बाबा. आयो, जरा मला डॉक्टर साहेब. काय झालं डॉक्टर साहेब, सांगा की मला हो. तेवढं काय झालं नाही, मुतखड्याचा असर आहे. एक दंडाला इंजेक्शन घ्यावं लागेल. सर डॉक्टर साहेब हे कधीपासून चालू केलं हो? अरे बापरे. अबे माय घाल्या दंडाला म्हणलो तुला. डॉक्टर साहेब मला वाटलं हो. की है इसे सजा.